रंगवली गेली आणि मुंबई रंगवली गेली हे भारताची मान अभिमानानं उंचावण्यासाठी रंगवली गेलेली आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे। मुंबईमध्ये पोस्टर लावले, मुंबईमध्ये स्वागत केलं म्हणून लगेच कोण फ्रान्सच्या निवडणुकीमध्ये उतरत नाहीत। संजय राऊत उभाटा गटाची अवस्था अशी झाली आहे की महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये उभाटा गटाला कोणी ओळखत नाही। भारतीय जनता पार्टी ही देशातल्या क्रमांक 1 ची पार्टी आहे। त्यांनी फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांचं स्वागत केलं तर त्याच्यामध्ये चूक काय? एकनाथजी शिंदे यांनी फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांचं स्वागत केलं तर त्यात चूक काय? उभाटा गटाची अवस्था काय झाली याचा विचार संजय राऊतांनी आधी केला पाहिजे। फ्रान्सच्या गप्पा संजय राऊतांनी नंतर करावं। उभाटा गटाला साधं देशामध्ये देखील कुणी विचारत नाही। तुमचं अस्तित्व संपत आलंय, तुमचा पक्ष लयाला गेलाय, तुम्ही आपल्या पक्षाकडे बघा। फ्रान्स आणि भारताचे संबंध बघण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सक्षम आहेत। तुम्ही आपल्या पक्षाची काय धुळदाण उडाली त्याकडे आधी लक्ष द्या।